Hello, my name is Raj. I'm co-founder director of Raj Computer Education. आज आपल्याला बेसिकली ना हे जे एक्सेल आहे ना याच्यामध्ये थोडंसं फॉर्म्युलाज वरती काम करायचं आणि फॉर्म्युला हा सगळ्यात इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल मला एखादी गोष्ट हो किंवा नाही करायची असेल तर त्याच्यासाठी इफ नावाचा फॉर्म्युला असतो. मग हा फॉर्म्युला कसा लिहितात ते लिहिण्याची एक पद्धत आहे. ती म्हणजे कसं करतात त्या फॉर्म्युलामध्ये सुरुवातीला पहिल्यांदा इक्वल टू साईन लिहितात. त्याच्यानंतर इफ लिहितात. इफ ही कंडिशन जर बरोबर असेल, जर जर म्हणजे कॉमा, ही जर बरोबर असेल तर हे कर आणि जर चुकीची असेल म्हणजे फॉल्स असेल तर हे कर, असं सांगितलं जातं. ही याची लिहायची पद्धत आहे. बरोबर आहे. आता ह्या बेसिसवरती आपल्याला काय करता येतं. फॉर एक्झाम्पल समजा असं कन्सिडर केलं की माझ्याकडे इथं मी एक मेसेज दिला युजरला. मी सांगितलं इथं एंटर नंबर. इथं एक नंबर घेतला, इकडे एक नंबर घेतला 5 आणि इथं मी सांगितलं RESULT रिझल्ट केलं आणि ह्या बॉक्समध्ये रिझल्ट शो केला. तर मी काय करतो, सोपी आयडिया करतो. बरोबर आहे. मला उत्तर कशाच्या बेसिसवरती पाहिजे, याच्या बेसिसवर. आता इथे काय करतो मी, इथे येतो आणि सांगतो हे जर मोर दॅन 0 असेल तर पॉझिटिव्ह आणि लेस दॅन 0 असेल तर निगेटिव्ह. ते कसं सांगणार, मी सांगितलं इक्वल्स टू, मी सांगितले जर म्हणजे इफ. हे हे म्हणजे काय, हे डी मधलं 5व्या नंबरची व्हॅल्यू आहे. पण मी त्याला क्लिक केलं तरी ते D5 येतं. ही जर व्हॅल्यू लेस दॅन 0 असेल तर याला काय म्हणणार मी, याला म्हणणार लेस दॅन 0 म्हणजे ते निगेटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे. एल्स ते काय, डबल कोट्स मध्ये पॉझिटिव्ह आहे. बरोबर आहे. आता जर इकडे मी -3 टाकलं तर तुम्हाला सांगतो निगेटिव्ह. पण मी 0 टाकलं तर ते काहीच नाही सांगत, ते निगेटिव्ह सांगतो, पॉझिटिव्ह सांगतं. चुकलं. मग अशी कंडिशन असेल तर मी इथं 3 कंडिशन देऊ शकतो. पण 3 कंडिशन कशा द्यायची आपण थोडं नंतर बघू. नंतर मी काय केलं, एक नवीन शीट घेतलं परत. ठीक आहे. याच्यामध्ये बघा हा फॉर्म्युला आहे ना, मी हा फॉर्म्युला तुम्हाला लक्षात राहील, तुम्हाला लक्षात राहावा म्हणून मी काय करतो, इथे एक बॉक्समध्ये हा टाकून ठेवतो. तुम्हाला सगळ्या मुलांना हे सोपं जाईल. अरे रे, इथं आलो, इथं एडिट केलं, इथं पेस्ट केलं, इथं आलो, इथं आलं तर मी मोठं केलं. बरोबर आहे. फाईन. असं इकडे आलो, हे मध्यभागी आलं का, आलं इथे. फाईन. ही लिहायची पद्धत आहे. बरं, पुढे आलो. आता मला काय करायचं, मला पास नापास काढायचं. तर आपलं जे पाठीमागचं एक्झाम्पल आहे ना, की ज्याच्यामध्ये आपण इथं रोल नंबर काढलं, नेम काढलं, M1 चे मार्क्स काढले, M2 चे मार्क्स काढले, इथं टोटल काढलं, इथं ॲव्हरेज काढलं आणि इथं ग्रेड काढलं. पण ग्रेड तेव्हा काढलंच नव्हतं. आता मी काय केलं, इथं रोल नंबर टाकला 1, नेम टाकलं राज, मार्क्स टाकले 55, इथे टाकले 40 मार्क्स पडले. पण टोटल कसं आलं, टोटल म्हणजे काय, C2 प्लस D2. ॲव्हरेज कसं केलं, सांगितलं इक्वल टू हे डिवाइडेड बाय 2. आता जर माझा ॲव्हरेज 35 पेक्षा जास्त असेल तर पास येईल, नाही तर फेल येईल. मग ते कसं करणार, मी बस सांगितलं तर इक्वल टू इफ जर माझा हा ॲव्हरेज म्हणजे एफ मधलं दुसरं हे लेस दॅन 35 असेल, 35 असेल कॉमा, तर हे फेल आहे, नाहीतर ते पास आहे. म्हणजे इथं मी परत एक फॉर्म्युला दिला तुम्हाला, मगाशी जसा दिला ना, तर इथे परत फॉर्म्युला दिला इकडे बघा. पण तो फॉर्म्युला काय करतो, माझ्याकडे इथे इफ कंडिशन मला टाकून देतो. परत तो इकडे आलो, इथं पेस्ट करतो, तुम्हाला लक्षात राहील म्हणून हे थोडं मोठं केलं, बाकी काही नाही. हे शो करायचा प्रयत्न केला. आता समजा इकडे दुसरं रेकॉर्ड आहे, तिसरं आहे, चौथं आहे, 5वं आहे. इथं राज नंतर राम आहे, सीता आहे, ऐश्वर्या आहे, जुही आहे. आता यांना मार्क्स पडलेत, तर कोणाला 30 मार्क पडलेत, रामला 30 पडलेत, इथं 32 पडलेत, मग इथं 40 पडलेत, 60 पडलेत, 70 पडलेत, 50 पडलेत, परत 24 पडलेत, 20 पडलेत. आता यांची टोटल कशी येईल, इथं बघा टोटलचा फॉर्म्युला ठरलेला आहे, C2 प्लस D2. मी त्याला फक्त पकडतो, खाली ओढतो. ॲव्हरेज ठरलेलं आहे, ते आलं. आता मी इथं पास नापास केलं ना, तर त्याला ओढल्यानंतर आपल्या मनाने तो फॉर्म्युला आलेला आहे. इथं 2 लोक फेल आहेत, म्हणून मी काय करतो, परत ह्या सगळ्यांना सिलेक्ट करतो असं. हे बघा, सगळ्यांना सिलेक्ट केलं. इथं कंडिशनल फॉर्मॅटिंग मध्ये आलो आणि तिथे सांगितलं मी हायलाईट करा. सॉरी, इथे काय सांगितलं, इथं कंडिशनल फॉर्मॅटिंग मध्ये ना, टेक्स्ट कोड हा हायलाईट करा ज्याचं इक्वल टू फेल असेल.
मी फेल शब्द दिला की बघा इथं आपल्याला तो सांगतो की फेल मध्ये इथं काय इथं सांगितलं लाईट रेड फिल्ड विथ डार्क टेक्स्ट म्हणजे फिल्ड विथ डार्क टेक्स्ट असं. मग याला जर चुकून याचे मार्क्स वाढवले समजा याची ओळख असेल आणि त्याला 30च्या इथं समजा 40 मार्क्स दिले 40 नाही 37 दिले समजा 37 दिले नाही तर 36 दिले तर हा बघा आपल्या मनाने हा सिम्बॉल चेंज होईल हे बघा चेंज झाला 5 झाला बरोबर आहे फाईन तर असं होऊ शकतो पण जर त्याला 32च असते तर तो नापास म्हणजे आपल्या मनाने परत तो फेल होतो बस एवढंच तुम्हाला करायचं दोघींना इकडे आपण थांबूया